हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सायलीज रेसिपीमध्ये। आज आपण पाहणार आहोत अमूल बटर सारखं बटर घरच्या घरी झटपट कसे बनवायचे। याच्यासाठी मी इथं दुधाची जी साई असते ती 8 ते 10 दिवस एका भांड्यामध्ये साठवून ठेवत होते। या साठवलेल्या मलईपासून अमूल बटर कसे बनवायचे ते आपण आजच्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत। आजची आपली रेसिपी 3 in 1 आहे। अमूल बटर सोबतच आपण उरलेल्या साईचे तूप कसे काढायचे ते पण पाहणार आहोत आणि ताक कसे बनवायचे हे पण पाहणार आहोत। तर सुरू करूयात आजच्या आपल्या रेसिपीला। इथं मी एक भांडं घेतलेलं आहे। याच्यामध्ये साठवलेली साई आपण काढून घेऊयात। हे पहा, ही माझी 10 दिवसाची साठवलेली मलई आहे। मी हे भांडं फ्रीजमधून 2 तास आधी बाहेर काढून ठेवलं होतं। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मलई टाकून मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेऊयात। हे पहा, या ठिकाणी आपण मलई मिक्सरला फिरवून घेतलेली आहे। मिक्सरला फिरवून घेतलेली मलई आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात। अशाच प्रकारे उरलेली इतर मलईही आपण बारीक करून घेऊयात। मलई बारीक करताना मी त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करत आहे। पाणी आपण थंड वापरायचं आहे। इथे आपली सर्व मलई बारीक करून झालेली आहे। आता आपण रवीच्या सहाय्याने ही मलई हलवून घ्यायची आहे। याच्यामध्ये थोडं पाणी घालत हे छान घुसळून घेऊयात। आपण पाणी फ्रीजमधलं थंड पाणी वापरायचं आहे। थंड पाणी वापरल्यामुळे लोणी जास्त निघते। आपल्याला हे असं सतत 8 ते 10 मिनिटं हलवून घ्यायचं आहे, घुसळून घ्यायचं आहे। हे पहा, आपलं लोणी वेगळं निघत आहे। अशा प्रकारे लोणी साईडला करून पुन्हा ते हलवून घ्यायचं आहे। या ठिकाणी आपलं लोणी आता तयार झालेलं आहे। मी आता ते एका साईडला दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे। हे पहा, या ठिकाणी आपण लोणी बाजूला काढून घेतलेलं आहे। आता ते थंड पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं। लोणी स्वच्छ धुतल्यामुळे त्याला आंबूस असा वास राहत नाही किंवा आपण जे तूप बनवणार आहोत त्यालाही वास राहत नाही। तसेच आपले लोणी व तूप बरेच दिवसापर्यंत चांगले टिकून राहते। लोणी धुतल्यानंतर जे पाणी निघतं ते आपण ताक म्हणून वापरू शकतो। अशा प्रकारे 2 ते 3 पाण्याने लोणी धुवून झाल्यानंतर त्यातलं सर्व पाणी निथळून काढायचे व लोण्याचे असे गोल गोळे बनवून घ्यायचे। गोळे बनवताना उरलेलं जे पाणी असतं ते सर्व पाणी निघून जातं। उरलेल्या लोणीचेही अशाच प्रकारे गोळे बनवून घेऊयात, म्हणजे त्यात जे पाणी राहिलेलं आहे ते सर्व निघून जाईल। लोण्यातील सर्व पाणी मी निथळून काढलेलं आहे। आता तूप बनविण्यासाठी दुसऱ्या पातेल्यामध्ये या लोणीतील काही भाग काढून घेऊयात व उरलेल्या लोणीमध्ये पाव चमचा मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे व हे फेटून घ्यायचं आहे। सर्व छान फेटून घेतल्यानंतर आपल्याकडे घरामध्ये श्रीखंडाचे प्लास्टिकचे असे डबे अवेलेबल असतातच। आता आपण त्याच्यामध्ये हे बटर किंवा लोणी सेट करून घेऊयात। हे पहा, अशा प्रकारे मी या डब्यामध्ये लोणी सेट करून घेतलेलं आहे। आता आपण या डब्याला झाकण लावूयात
आणि हा डब्बा फ्रीजरमध्ये साधारण 2 तासासाठी सेट करायला ठेवूया. आता मगाशी तूप बनवण्यासाठी आपण या पातेल्यामध्ये लोणी काढून घेतलं होतं. आता आपण तूप बनवूयात. याच्यासाठी हे पातेलं आपण गॅसवर ठेवून मंद आचेवर हे सर्व लोणी वितळून घेऊयात. लोणी आपलं वितळत आहे, हे पहा, तुम्ही पाहू शकता. लोणी वितळल्यानंतर आपल्याला ते सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली चिटकत नाही. जर खाली लागलं तर ते लोणी करपतं. हे पहा, आपले लोण्याचे आता तूप बनायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, या स्टेजला आता आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. हे पहा, इथे आपलं ताक किंवा बटर मिल्क तयार आहे. इथे आपलं तूपही तयार झालेलं आहे. आणि इथे फ्रीजरला सेट करायला ठेवलेला बटरचा डब्बा मी बाहेर काढलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपलं बटर किती छान सेट झालेलं आहे. आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच्यासाठी आपण चाकूने साईडच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. अमूल बटर सारखे बटर इथे घरच्या घरी तयार झालेलं आहे. मलईपासून 3-in-1 रेसिपी तयार आहे. बटर, तूप आणि ताक.